आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जीवशास्त्रामधील अत्यंत एक महत्त्वाचा मुद्दा अभ्यासणार आहोत। तो मुद्दा म्हणजे पेशी विभाजन, ज्याला सेल डिव्हिजन असं म्हणतात। तर या पेशी विभाजनाचे जे दोन प्रकार आहेत, सूत्री व अर्धगुणसूत्री विभाजन किंवा मायटोसिस व मियोसिस, तर या दोन्ही प्रकारांविषयी आपण अतिशय सखोलपणे या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत। चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, पेशी विभाजन ही एक आवश्यक अशी जीवन प्रक्रिया आहे आणि या पेशी विभाजनाचे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात। पहिला प्रकार म्हणजे सूत्र विभाजन किंवा मायटोसिस आणि दुसरा प्रकार अर्धगुणसूत्री विभाजन किंवा मियोसिस। तर मित्रांनो, कोणत्याही प्रकारच्या पेशी विभाजनापूर्वी पेशी त्याच्या केंद्रकामध्ये असलेल्या गुणसूत्रांची संख्या ही द्विगुणित करते, म्हणजेच दुप्पट करत असते। म्हणजेच जर गुणसूत्रांची संख्या 2n असेल तर ती पेशी विभाजनाच्या वेळेस 4n केली जाते। म्हणजेच या ठिकाणी n म्हणजे काय असेल, नंबर ऑफ क्रोमोझोम्स किंवा गुणसूत्रांची संख्या। तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण हे जे दोन पेशी विभाजनाचे प्रकार आहेत, सूत्र विभाजन व अर्धगुणसूत्री विभाजन, यांच्यामधील महत्त्वाचे काही फरकाचे मुद्दे आहेत त्याविषयी आपण माहिती घेऊया। तर मित्रांनो, सूत्र विभाजन हे प्रामुख्याने कायिक पेशीमध्ये म्हणजेच बॉडी सेल्सच्या निर्मितीमध्ये होत असते किंवा त्याचबरोबर हे सूत्र विभाजन अलैंगिक प्रजननासाठी देखील आवश्यक असते। तर अर्धगुणसूत्री विभाजन किंवा मियोसिस हे प्रामुख्याने लैंगिक प्रजननामध्ये युग्मक पेशींची निर्मितीसाठी म्हणजेच अर्धगुणसूत्री विभाजनामध्ये गॅमेट्सची निर्मिती किंवा युग्मकांची निर्मिती देखील होत असते। त्यानंतर हे सूत्र विभाजन पूर्णपणे एकाच टप्प्यामध्ये पूर्ण होत असते व जास्तीत जास्त सूत्र विभाजन पूर्ण होण्यासाठी 2 दिवसांचा कालावधी पुरेसा असतो। त्यानंतर अर्धगुणसूत्री विभाजन हे पूर्णपणे 2 टप्प्यामध्ये पूर्ण होत असते, म्हणजेच अर्धगुणसूत्री विभाजन भाग 1 व अर्धगुणसूत्री विभाजन भाग 2, ज्याला आपण मियोसिस पार्ट 1 व मियोसिस पार्ट 2 असं देखील म्हणत असतो। आणि अर्धगुणसूत्री विभाजन पूर्ण होण्यासाठी कालावधी काही दिवसांचा लागू शकतो, म्हणजे 2 दिवस किंवा 1 आठवड्यापर्यंत देखील हे अर्धगुणसूत्री विभाजन पूर्ण होत असते। त्यानंतर या सूत्र विभाजनामध्ये निर्माण होणाऱ्या पेशी या द्विगुणित असतात, म्हणजेच त्यांच्यामध्ये गुणसूत्रांचा संच हा दुहेरी असतो किंवा या पेशी 2n असतात। तर या अर्धगुणसूत्री विभाजनामध्ये निर्माण होणाऱ्या पेशी या अर्धगुणी असतात, ज्याला आपण हॅप्लॉइड्स असं देखील म्हणत असतो। आणि इथं डिप्लॉइड सेल्स निर्माण होत असतात सूत्र विभाजनामध्ये। त्यानंतर गुणसूत्रांची संख्या कायम राखली जाते, म्हणजे सूत्र विभाजनाद्वारे निर्माण होणाऱ्या ज्या पेशी आहेत त्या पेशींमध्ये गुणसूत्रांची संख्या कायम असते। म्हणजे जी जनक पेशी आहे, उदाहरणार्थ जनक पेशीमध्ये जर गुणसूत्रे 4 असतील तर या सूत्र विभाजनाद्वारे निर्माण होणाऱ्या ज्या डॉटर सेल्स आहेत त्यामध्ये देखील 4च गुणसूत्रे असतात, म्हणजेच या ठिकाणी गुणसूत्रांची संख्या कायम राखली जाते। परंतु याच्या एकदम उलट अर्धगुणसूत्री विभाजनामध्ये जनक पेशीपेक्षा ज्या नव्याने निर्माण झालेल्या, ज्याला आपण डॉटर सेल्स म्हणू, त्या पेशींमध्ये गुणसूत्रांची संख्या अर्धी होते किंवा निम्मी होते, म्हणूनच या प्रकाराला अर्धगुणसूत्री विभाजन असं म्हटलं जातं। पुढील फरकाचा मुद्दा अभ्यासूया की सूत्र विभाजनामध्ये या विभाजनाच्या शेवटी 2 पेशींची निर्मिती होत असते एका पेशीपासून, तर अर्धगुणसूत्री विभाजनामध्ये 4 पेशींची निर्मिती होत असते आणि 4ही पेशी या हॅप्लॉइड असतात किंवा अर्धगुणी असतात आणि या 2 पेशी द्विगुणित असतात, म्हणजेच डिप्लॉइड असतात। तर मित्रांनो, हा झाला दोन्ही पेशी विभाजनाच्या प्रकारामधील महत्त्वाचा फरक। त्यानंतर पुढे जाऊया।